कारण आम्ही कार्यक्षम नाही आहोत, आमच्या मनगडा धमक नाही आहे, प्रशासनात आपण काम करून घ्यायची ताकद आमच्या लिडरमध्ये राहिलेली आहे. त्याचं कारण हे जे आपल्याला वेळ लागू लागला त्याचं खरं कारण हे आहे. याच्यासाठी कुठंतरी एक आपण आंदोलनात्मक स्वरूप वापरलं, भीक मागणं आंदोलन केलं, याच्या माध्यमातून एका लक्षात पुण्याला तारीख दिली तहसीलदार थानेदार आणि सर्वांच्या समक्ष त्यांना तारीख दिली 5 तारखेची आता आम्ही पेन्शन करू, सगळ्याचे पेन्शन आम्ही 5 तारखेची आतमध्ये करू. आता लेखी आश्वासन जरी दिलं नसलं पण आपण तक्ष नाही आहोत, आपण पक्के आपण आहोत. अजिबात परवा करू नका, तुमच्या पाठीमागं मी सक्षमपणे उभा आणि पूर्ण मेजॉरिटी तुमच्या पाठीमागं आहे. जर 5 तारखेच्या आतमध्ये याच्यानंतर पेन्शन झालं नाही तर तहसीलदार असू द्या, थानेदार असू द्या किंवा त्यांचे पीडीओ मध्ये असू द्या, जर 5 तारखेच्या आतमध्ये जर आपलं पेन्शन झालं नाही तर पुढच्या 5 तारखेले रात्री 6 तारखेले रात्रीची डप्पी घेऊन स्वतःच्या आपल्या पीडीओच्या कक्षात येईल. पेन्शन कसं होतं त्याची जबाबदारी म्हणजे मी अजिबात तोड घ्यायचं नाही. काही समस्या असल्या आपल्या पेन्शनच्या व्यतिरिक्त आणखी काही समस्या असल्या तर 100% तुम्ही खंबीरपणे गावातून फोन करून मला सांगा. तुमच्या पाठीबाबा मी आहे, ना माझा कोणता पक्ष आहे, ना माझी कोणती जात आहे, ना माझा कोणता धर्म आहे, फक्त एवढंच आहे प्रामाणिक काम करण्याचा उद्देश मनात आहे. बगर पैशानं बगर खर्चानं निवडणुकीत निवडून आलो हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे. माझा काही उद्देश नाही, मला आमदार खासदार काही व्हायचं नाही आहे, पण प्रामाणिक लोकांच्या प्रामाणिक सेवा करायची. या समस्येला ज्या ज्या उद्भवणाऱ्या समस्या तुमच्यावर आल्या आणखी कोणावरही श्रावणभर पेन्शनधारक आहे आणखी कोणावर ज्या समस्या आहेत त्यासाठी खंबीरपणे आपण पाठीमागा. तुम्ही लोक सुशिक्षित आहात, तुम्ही लोक